जम्मू काश्मीरमध्ये राज्यपाल राजवट लागू झाली आहे. सकाळी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी राज्यपाल राजवटीच्या राज्यपालांच्या शिफारशीला मंजुरी दिली. काल संध्याकाळी राज्यातल्या राजकीय स्थितीविषयी राज्यपाल एन एन व्होरा यांनी राष्ट्रपतींकडे अहवाल सादर केला. त्यात राज्यात राज्यपाल राजवट लागू करण्याची शिफारस करण्यात आली होती. काल दुपारी भाजपनं 3 वर्षांपासून पीडीपीशी असणारी युती तोडली. सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यावर पीडीपीच्या सर्वेसर्वा मेहबुबा मुफ्ती यांनी राजीनामा दिला. त्याचवेळी राज्यपाल राजवट लागू होणार हे निश्चित झालं होतं. भाजपनं अखेर काश्मीरमधल्या वाढत्या हिंसाचाराचं कारण पुढे करत मेहबुबा मुफ्ती सरकारमधून बाहेर पडण्याची घोषणा केली. केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरच्या शांततेसाठी वेळोवेळी संपूर्ण मदत दिली, मात्र मेहबुबा मुफ्ती या अंमलबजावणी करण्यात अपयशी ठरल्याचा आरोप भाजपनं केला. काश्मीरमध्ये रमजानच्या काळात शस्त्रसंधी केल्यानंतरही हिंसात्मक कारवायांमध्ये वाढच झाली, त्यामुळे आगामी अमरनाथ यात्रेवेळीही परिस्थिती चिघळू नये यासाठी भाजपनं सरकारमधून बाहेर पडण्याचा मार्ग अवलंबलाय. तर दुसरीकडे शस्त्रसंधीमुळे काश्मीरमध्ये शांततेचं वातावरण निर्माण झालं होतं, त्यामुळे शस्त्रसंधी सुरूच ठेवायला हवी होती असं सांगत काश्मीरच्या शांततेसाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं पीडीपीच्या सर्वेसर्वा मेहबुबा मुफ्ती यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीर सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय हा देशहित डोळ्यासमोर ठेवून घेतल्याचा दावा केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी केलाय. काश्मीरच्या सुरक्षेबाबत मुफ्ती सरकारशी मतभेद झाल्यामुळे भाजपनं पाठिंबा काढल्याचं ते म्हणाले. काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी मेहबुबा मुफ्ती यांच्याकडून पुरेसे प्रयत्न झाले नाहीत अशी टीकाही अहिर यांनी केली आहे. गेल्या 3 वर्षात 650 जवान शहीद झाले, या रक्तपाताचा जाप भाजपला द्यावा लागेल अशी टीका शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केली. काश्मीरमध्ये पीडीपी आणि भाजपची युती ही अभद्र असल्याचं पहिल्यापासून शिवसेना म्हणत होती असंही संजय राऊत यांनी सांगितलं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी अखेर नायब राज्यपालांच्या कार्यालयात सुरू असलेलं धरणं आंदोलन मागे घेतलंय. केजरीवाल, उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्यासह दिल्लीचे काही मंत्री गेल्या 9 दिवसांपासून राज्यपालांच्या कार्यालयात ठिय्या देऊन होते. दिल्ली सरकारसोबत असहकार आंदोलन पुकारलेल्या IAS अधिकाऱ्यांसोबत चर्चेची कोंडी अखेर फुटली आहे. अधिकाऱ्यांसोबत अनेक बैठका झाल्याचं सिसोदिया यांनी सांगितलंय. फेब्रुवारीत मुख्य सचिव अंशु पारेश यांना झालेल्या धक्काबुक्कीनंतर IAS अधिकारी आणि केजरीवाल सरकारमध्ये शीतयुद्ध सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. ही चर्चा विकास आणि कृषी क्षेत्रातल्या प्रगतीच्या मुद्द्यावर असेल. सकाळी 9:30 वाजता पंतप्रधान शेतकऱ्यांशी संवाद साधतील. देशातील 3 लाख कॉमन सर्व्हिस सेंटर्स या चर्चेसाठी व्यासपीठ होणार आहेत. शेतकऱ्यांसोबत कृषी क्षेत्रासंबंधी विविध मुद्द्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी चर्चा करणार आहेत. तामिळनाडूची अनुकृती वास ही यंदाची फेमिना मिस इंडिया झाली. 29 स्पर्धकांना मागे टाकत अनुकृतीनं हा किताब पटकावलाय. मिस वर्ल्ड मानुषी चिल्लरनं अनुकृतीला मिस इंडियाचा मुकुट घातला. मिस इंडिया 2018 अनुकृती वास तामिळनाडूची राहणारी असून व्यवसायानं खेळाडू आणि नृत्यांगणा आहे. आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनुकृती फ्रेंच भाषेत BA करते. अनुकृतीला भविष्यात सुपर मॉडेल व्हायचंय. देशाच्या अर्थव्यवस्थेचं महत्त्वाचं अंग असूनही ट्रक चालकांकडे दुर्लक्ष केलं जातं. तणाव आणि थकून देणारं हे काम असल्यानं अनेक ट्रक चालकांच्या तब्येतीवर याचा परिणाम होतो. यातल्या अनेकांना पाठदुखी, कंबरदुखी आणि निद्रानाशासारखे विकार जडतात. या ट्रक चालकांच्या तब्येतीचा विचार करून झी मीडियानं ट्रक चालकांसाठी कॅस्ट्रॉल प्रेझेंट ट्रक आसन ही मोहीम सुरू केली आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त झी मीडियानं बादी हिमाचल प्रदेशमध्ये आपली ही मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत ट्रक चालक सहभागी होणार आहेत. कॅस्ट्रोलनं ट्रक चालकांच्या तक्रारी जाणून त्यांचं निरसन करण्यासाठी स्पेशल फिटनेस रेजिम तयार केलाय. त्याला ट्रक आसन असं नाव देण्यात आलंय. भारत, पाकिस्तान आणि चीन या तिन्ही देशांनी मिळून त्रिपक्षीय चर्चा करण्याचा चीनचा परराष्ट्र दूतांनी मांडलेला प्रस्ताव भारतानं फेटाळलाय. परराष्ट्र खात्यानं जारी केलेल्या एका प्रसिद्धीपत्रकात अशा त्रिपक्षीय चर्चेविषयी चीनी परराष्ट्रदूत लुओ झाओहुई यांनी कुठलाही अधिकृत प्रस्ताव भारताकडे दिलेला नाही. शिवाय भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये कुठलाही तिसरा देश चालणार नाही अशी भारताची पहिलेपासूनची भूमिका आहे. ही भूमिका बदलणार नसल्याचं भारतानं स्पष्ट केलं आहे. चीनी परराष्ट्रदूत लुओ झाओहुई यांनी तिन्ही देशांनी एकत्र बसून चर्चेचा प्रस्ताव मांडला होता.
आता पाहूयात राज्यातल्या बातम्यात झटपट. पुढचा मुख्यमंत्री शिवसेनेचाच असेल आणि महाराष्ट्र विधानसभेवर भगवा फडकवणारच असा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलाय. डिसेंबरमध्ये निवडणुका घेण्याचा डाव आहे म्हणूनच पावसाळी अधिवेशन नागपूरमध्ये घेण्याचा डाव असल्याचं उद्धव म्हणाले. काश्मीरमध्ये भाजपनं पीडीपीचा पाठिंबा काढून घेतला त्याबद्दल अभिनंदन, पण आता पाकिस्तान चिरडून टाका असं आवाहन उद्धव यांनी केलं. त्याचवेळी पंतप्रधान मोदींचे दौरे, बुलेट ट्रेन, नाणारच्या मुद्द्यावरूनही उद्धव यांनी टीका केली. पगडीच्या राजकारणावरून उद्धव ठाकरेंनी शरद पवारांवरही निशाणा साधलाय. पक्षाच्या 52व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत मुंबईत राज्यव्यापी शिबिरात उद्धव बोलत होते. शिशिर शिंदे यांची शिवसेनेत घरवापसी झाली आहे. शिशिर शिंदे राज ठाकरेंबरोबर सेनेतून बाहेर पडले होते. मनसेची स्थापना झाल्यापासून ते मनसेमध्ये होते. आता तब्बल 12 वर्षांनी शिशिर शिंदे यांनी शिवसेनेत पुन्हा प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी शिशिर शिंदे यांना शिवबंधन बांधून त्यांचं शिवसेनेत स्वागत केलंय. 2009 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिंदे मनसेकडून आमदार म्हणून निवडून आले होते. आता सेनेत परत आल्यानंतर एका हातात भगवा आणि दुसऱ्या हातात धोंडा घेऊन कामाला लागणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलंय. त्याचबरोबर आपण शिवसेनेबद्दल काही चुकीचं बोललो असल्यास त्याबद्दल शिवसैनिकांची त्यांनी माफीही मागितली. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींना जोरदार चिमटा काढलाय. अर्थातच व्यंगचित्राच्या माध्यमातून. मध्यंतरी मोदींनी आपला फिटनेस व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केला होता. तोच धागा पकडून राज ठाकरेंनी मोदींवर व्यंगचित्रातून मार्मिक निशाणा साधलाय. एवढंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही त्यांनी फटकारे लगावले. जातीयवादाची विषवल्ली महाराष्ट्र पोखरून काढतीय. अशावेळी मुख्यमंत्र्यांनी तातडीनं ठोस कारवाई करण्याची गरज आहे असा संदेश या व्यंगचित्रातून राज ठाकरेंनी दिलाय. मुंबई पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची युती झाली. राणेंनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष पुरस्कृत उमेदवार राजू बनगर यांना मनसेनं पाठिंबा दिलाय. बनगर यांनी मंगळवारी राज ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर मनसेनं बनगरांना पाठिंबा दिल्याचं जाहीर केल्याची माहिती मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली. यासंदर्भात मनसेचं कार्यालय राजगड इथे विभाग अध्यक्षांची बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीत बनगर यांना निवडणुकीत सहकार्य करण्याबाबत सूचना करण्यात येतील अशी माहिती नांदगावकर यांनी दिली. यंदाचं विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 4 जुलै ते 20 जुलै दरम्यान नागपूरला होतं. हे अधिवेशन 14 दिवसांचं असेल. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सभापती हरिभाऊ बागडे, रामराजे निंबाळकर, मंत्री हरीश बापट, चंद्रकांत पाटील आणि विधानसभा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. विदर्भाचे प्रश्न मार्गी लावावेत यासाठी राज्याची उपराजधानी नागपूर इथे अधिवेशन घ्यावं अशी मागणी गेल्या हिवाळी अधिवेशनात करण्यात आली होती. पोलीस असल्याचं भासवत साखर कारखान्याची रक्कम पळवून नेणाऱ्या गाडीला पकडण्यात यश आलंय. कारखान्याचे 4.5 कोटी रुपये पळवून नेले जात होते. संगमेश्वर तालुक्यात ती रक्कम पकडण्यात देवरुख आणि संगमेश्वर पोलिसांना यश आलंय. रक्कम आणि गाडी ताब्यात घेतली. तिघांना अटक केली. गाडीतील 4.5 कोटी रुपयांची रक्कम ताब्यात घेण्यात आली असून तिघांना अटक करण्यात आली आहे आणि गाडीही जप्त करण्यात आली. गजानन महादेव अदडीकर, महेश कृष्णा भांडारकर, चालक विकास कुमार मिश्रा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गाडीतून 4.48 कोटी हस्तगत केलेत. तसंच या दरोड्यात आणखी एक गाडी पोलिसांना सापडली. या गाडीत आणखी कुणी साथीदार आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. जळगावात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केळी फेको आंदोलन केलं. जूनच्या सुरुवातीला आलेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामुळे रावेर तालुक्यात 1000 हेक्टर केळी भुईसपाट झाली. जमीनदोस्त झालेल्या या केळी बागांची पाहणी करण्यासाठी गिरीश महाजन रावेरच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादी किसान सभेचे जळगाव जिल्हा अध्यक्ष सोपान पाटील यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप होता. या पाहणीदरम्यान शेतकऱ्यांना तातडीची मदत दिली जाईल असं आश्वासन महाजनांनी दिलं होतं. त्याची पूर्तता न झाल्यानं महाजनांच्या कार्यालयावर केळी फेको आंदोलन करण्यात आलं. प्लास्टिक बंदीच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्लास्टिक वापरावरील दंड कमी करण्याचा प्रस्ताव आहे. फेरीवाले ग्राहक यांना 200 रुपयांचा दंड आकारला जाण्याची शक्यता आहे. दंड वसूल करताना होणारी वाट टाळण्यासाठी 200 रुपये दंड वसूल करण्याचा प्रस्ताव आहे. या आठवड्यात हा प्रस्ताव विधी समितीत चर्चेला येणार आहे. पालिका सभागृहाचीही मान्यता लागणार असल्यानं 23 जून आधी नवा दंड लागू करण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र अविघटनशील कचरा नियंत्रण अधिनियम 2006 नुसार नियम भंग केल्यास पहिल्या वेळी 5000 रुपयांपर्यंत आणि दुसऱ्या वेळी 10000 रुपयांपर्यंत दंड आकारण्याची तरतूद आहे.
मुंबईच्या रस्त्यांवर ठिकठिकाणी ओसंडून वाहणारे कचऱ्याचे डबे, डब्याभोवतीच्या जागेतही असलेलं खाणीचं साम्राज्य आणि इथून नाक धरून चालणारी मुंबईकर हे चित्र आता बदललं जाणार आहे. त्यासाठी मुंबई महापालिका जमिनीखालील कचऱ्याचे डबे बसवणार आहे. हे मोठे कचऱ्याचे डबे जमिनीच्या आत बसवले जाणार असून जमिनीच्या वरच्या भागात केवळ त्यात कचरा टाकण्यासाठीची चौकोनी जागा असणार आहे. जमिनीवरील भागात कचरा पडणार नसल्यानं परिसरात घाणीचं साम्राज्यही दिसणार नाही. खालचा भरलेला कचऱ्याचा डबा वर घेण्यासाठी हायड्रोलिक जॅकचा वापर केला जाणार आहे. एक अंडरग्राऊंड डस्टबिनची किंमत सुमारे 12 लाख इतकी आहे. या कामासाठीचं टेंडर 2 दिवसात काढलं जाणार आहे. कचरा विलगीकरण न करणाऱ्या नागरिकांना नाशिक महापालिकेनं मोठा दणका दिलाय. 669 नागरिकांवर कारवाई केली करत 9,58,000 रुपयांचा दंड वसूल केलाय. कचरा विलगीकरणासाठी शहरात जनजागृतीही करण्यात आली आहे. घंटागाड्यांवर ध्वनिक्षेपक बसवण्यात आले तरीही वर्गीकरण न करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. भारतात जन्माला आलेल्या प्रत्येक मुलाला वडिलांची जात मिळते हे कायदेशीर सत्य खोडून काढणारा ऐतिहासिक निर्णय नगरच्या जात पडताळणी समितीनं घेतलाय. या प्रकरणात अर्ज करणाऱ्या मुलीला प्रत्येक त्या आईची जात मिळाली आहे. यामुळे आता या मुलीला इतर मागास जातीचे फायदे मिळणार आहेत. तिला मिळालेल्या जात आरक्षणामुळे आरक्षणाच्या फायद्यामुळे ही मुलगी आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण करू शकणार आहे. समितीच्या या निर्णयामुळे विधवा प्रतिज्ञा घटस्फोटीत विभक्त लिव इन किंवा फसलेल्या प्रेमविवाहातून झालेलं अपत्य आणि स्त्री प्रधान जातीत जन्मलेल्या अपत्यांना याचा फायदा मिळू शकणार आहे. दहावीत घवघवीत यश मिळवणाऱ्या विद्यार्थिनींची औरंगाबादमधल्या एका शाळेनं उंटावर बसून मिरवणूक काढली. ज्ञानेश विद्यामंदिर शाळेतल्या साक्षी श्री मंडळे हिला 100 तर गायत्री वाघ हिला 99% गुण मिळाले. हाच आनंद साजरा करण्यासाठी या विद्यार्थिनींची वाजत गाजत मिरवणूक काढत शाळेच्या परिसरात फिरवण्यात आलं. नागरिकांनीही या दोघींचं उत्स्फूर्त स्वागत केलं. अशा पद्धतीनं आनंद साजरा केल्यानंतर इतरांनाही प्रोत्साहन मिळत असल्याचं शिक्षकांचं म्हणणं आहे. शाळेकडून मिळालेल्या अशा स्वागतानं विद्यार्थिनीही भारावून गेल्या. शाळेच्या मुलांना घेऊन जाणारी स्कूल बस एका चाकाशिवाय धावल्याची घटना घडली. स्कूल बसच्या समोरील बाजूचं चाक व्यवस्थित होतं, मात्र मागच्या 2 चाकांपैकी 1 निखळलं होतं. या बसमध्ये पालघरच्या सुंदरम सेंट्रल स्कूलचे विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांना घेऊन बसने 21 किलोमीटर प्रवासही केला. यावेळी रस्त्यावरून चालणाऱ्यांच्या लक्षात हा सगळा प्रकार आला. त्यांनी या बस चालकाला रोखत सगळ्या प्रकाराबद्दल जाब विचारला. त्यावेळी या चालकाकडे कोणताही परवाना किंवा कागदपत्र नसल्याचं समोर आलंय. या बस मालकाने जबरदस्तीनं आपल्याला बस चालवायला सांगितल्याचंही त्यानं म्हटलं. एका चाकाविना धावणाऱ्या या स्कूल बसचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या सगळ्या घटनेमुळे स्कूल बसच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येते. लातूरमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मोफत खतं बियाणं आणि वाटप करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी लातूरचे प्रसिद्ध डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी वेगळा संकल्प केला होता आणि आपल्या वाढदिवसालाच त्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना पेरणीसाठी आवश्यक असलेली खतं आणि बियाणांचं वाटप केलं. याशिवाय जिल्हा परिषदेच्या शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांची मोफत नेत्र तपासणी करून त्यांना वह्यांचं वाटप केलं. तसंच नेत्र तपासण्यात चष्मा लागलेल्या 312 विद्यार्थ्यांना यावेळी नंबरच्या चष्म्याचंही मोफत वाटप करण्यात आलं. लिंगबदलाची यशस्वी शस्त्रक्रिया झाल्यानंतर माजलगाव इथल्या ललित साळवे पोलीस स्टेशनमध्ये रुजू झालाय. सरकार अधिकारी आणि नातेवाईक यांनी कठीण काळात संघर्षाला साथ दिल्याबद्दल ललितनं सगळ्यांचेच आभार मानलेत. या नव्या संधीचं सोनं करू असा विश्वास ललितनं झी 24 ताशी बोलताना व्यक्त केला. माजलगाव इथे पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या ललिता साळवे हिनं लिंगबदलाची शस्त्रक्रिया केली होती. पुरुष बनल्यानंतर नोकरीत कायम ठेवावा अशी मागणी तिनं केली होती. मुख्यमंत्र्यांनी विशेष परवानगी देत तिचा अर्ज मंजूर केला होता. गेल्या महिन्यात तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रियेनंतर गावात परतलेल्या ललितचं ग्रामस्थांनी जंगी स्वागत केलं. मानवाधिकारांचं उल्लंघन करत पोलिसांना निर्दयी मारहाण करणाऱ्या धुळे जिल्ह्यातल्या दुर्बळ्या गावातल्या 70 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातल्या 30 जणांना अटक करण्यात आली. ग्रामस्थांच्या हल्ल्यात 4 पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहेत. या तर 2 अधिकाऱ्यांना मुका मार लागला आहे. दुर्दैव म्हणजे या हल्ल्यात यमुना परदेशी या गर्भवती पोलीस महिलेसोबतही धक्काबुक्की करण्यात आली होती. रिंगण करून पोलिसांना मारहाण करण्यात आली. महाराष्ट्रात पोलिसांवर इतका निर्दयी आणि आक्रमक हल्ला होऊ शकतो याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
जवळपास 2 दशकं क्रिकेटवर अधिराज्य गाजवणाऱ्या ऑस्ट्रेलियाची आयसीसीच्या एकदिवसीय क्रमवारीत 6व्या स्थानावर घसरण झाली. 34 वर्षांनंतर कांगारूंच्या संघावरही नामुष्की ओढवली. इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियात सध्या एकदिवसीय मालिका सुरू आहे. या मालिकेत कांगारूंना पहिले 2 सामने गमवावे लागलेत, त्यामुळे ऑस्ट्रेलियाला या पराभवाचा फटका या क्रमवारीत बसलाय. फुटबॉल विश्वचषकातील अ गटात रशियानं इजिप्तवर 3-1 विजय नोंदवत बाद फेरीकडे कूच केली. मध्यंतरापर्यंत रशियाला गोल नोंदवण्यापासून दूर ठेवणाऱ्या इजिप्तनं मध्यंतरानंतर खेळ सुरू होताच 47व्या मिनिटालाच गोल करत रशियाचं खातं उघडून दिलं. इजिप्तचा अहमद फदी याच्या गुडघ्याला चेंडू लागून गोल जाळ्यात केला. 59व्या मिनिटाला डेनिस चेरिशिवनं एकट्यानं चेंडू इजिप्तच्या गोल जाळ्यात जवळ नेत रशियाची आघाडी दुप्पट केली. सेनेगलसारख्या दुबळ्या समजल्या जाणाऱ्या संघानं पोलंडवर 2-1 विजय मिळवत साऱ्यांनाच प्रभावित केलं. पोलंडच्या खेळाडूंकडून झालेल्या चुकांचा फायदा सेनेगलच्या खेळाडूंनी उठवला. सेनेगलच्या खेळाडूंनी पोलंडवर जोरदार आक्रमण केली. फुटबॉल विश्वचषकातील आपल्या पहिल्याच सामन्यात कोलंबियावर 2-1 विजय साकारत जपाननं इतिहास रचला. दक्षिण अमेरिकेतील देशाला पहिल्यांदा पराभूत करणारा जपान पहिला आशियाई देश ठरलाय. यापूर्वी एकाही आशियाई देशाला दक्षिण अमेरिकेतील संघाला पराभूत करता आलं नव्हतं. माजी जगज्जेते स्पेनला पोर्तुगालनं फुटबॉल विश्वचषकामध्ये सामन्यात बरोबरी रोखण्यात यश मिळवलं. आता स्पेनची लढत इराणशी होणार आहे. या सामन्यात स्पेनच विजयासाठी फेवरेट आहे. मात्र आयसलंड आणि स्वित्झर्लंड सारख्या संघांची कामगिरी पाहता स्पेन इराणला कमी लेखण्याची चूक करणार नाही. शिवसेनेच्या 52व्या वर्धापन दिनानिमित्त संजय राऊत निर्मित ठाकरे या सिनेमाचा फर्स्ट लुक रिलीज करण्यात आला. या सिनेमात अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका साकारतोय. बाळासाहेबांच्या लुकमधला नवाज या सीनमध्ये पाहायला मिळतोय. अभिजित पानसे यांनी सिनेमाचं दिग्दर्शन केलं असून हिंदी आणि मराठी अशा 2 भाषेत या सिनेमाची निर्मिती होणार आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.